या ठिकाणी आता आमच्या नंतर आमची नवी पिढी तयार झालेली आहे, नवे शाहीर युवा पिढी आलेले आहेत आणि म्हणून मी माझा वेळ सुद्धा काल राजेंद्र सानप साहेब यांना दिला होता आणि म्हणून आता मला 5 मिनिट आहेत, त्या 5 मिनिटातली मी 2 मिनिट म्हणालेलो आहो. या देशाला 6 जून 1674 ला खऱ्या अर्थानं स्वराज्य मिळालं आणि मग अर्जुन मुंज पाठ झाली जीवाचा मैतर ढवळ्यात पवळ्या जीवाचा मैतर ढवळ्यात पवळ्या शेताला घेऊन चालला. जीवाचा मैतर ढवळ्यात पवळ्या शेताला घेऊन चालला. शेताच्या बांधावर अरे दुसऱ्याच्या बापासाठी आता किती दिवस मिशा काढायच्या. आपलंच राज्य तेच स्वराज्य. अरे शेताच्या बांधावर बांधाच्या झाडावर झाडाच्या बांधीवर खांदीच्या पाना अडपानाच्या घरट्यात लपून बसलाय कोण रे. गोपन गुंड्याने जीवाचा मैदान ढवळ्याने पवळ्या शेताला घेऊन चालला. जीवाचा मैदान ढवळ्याने पवळ्या शेताला घेऊन चालला. वाशायर ऐका गेली नजर डोईवरती पदर दूर गेली नजर डोईवरती पदर घरची लक्ष्मी शेताला आली. घरची लक्ष्मी शेताला आली. लक्ष्मी शेताला आली. तिनं दिली भाकर तिला खाऊन ढेकर. तिनं दिली भाकर तिला खाऊन ढेकर. गोडी न्यारीच चटणीला आली. गोडी न्यारीच चटणीला आली. गोडी न्यारीच चटणीला आली. तुझ्या कष्टाची दौलत राखर नको विसावा थोडी ही झोपर. जीवाचा मैदान ढवळ्याने पवळ्या शेताला घेऊन चालला. जीवाचा मैदान ढवळ्याने पवळ्या शेताला घेऊन चालला. आणि शेवटच्या 1 मिनिटात माझी जाऊने आमच्या शाहिरांनी काल अर्धाच पोवाडा गायला. तुम्ही अफजल खानाचा तिथं कृष्णा भास्कर कुलकर्णी बी कापला होता शिवाजी राजांनी. अरे माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
धन्यवाद. आता विनंती आहे, माझ्या 2 सूचना फक्त मागे सरका आणि ज्यांची टीम आहे त्यांनीच उभा राहा, बाकीच्यांनी बसून घ्या कारण गर्दी खूप दिसते. माझी तिकडे पोलीस बांधवांना विनंती आहे की रस्ता आपण पूर्ण ब्लॉक केलाय, लोकांना मध्ये येऊ देण्याकरता रस्ता मोकळा करून द्या. रस्ता मोकळा करा तिथला पूर्ण. रस्ता ब्लॉक होतोय. पाठवणार आणि देशाच्या रक्षणाकरता सीमेवर उभं करणार. ही शेतकऱ्याची औलाद आहे, ही शेतकऱ्याची औलाद आहे आणि राजा शेतकऱ्यांचा आहे, राजा कष्टकऱ्यांचा आहे. आणि मी विनंती करतोय शाहीर सुरेश जाधव यांनी एक शौर्य गीत घ्यावं. सुरेश जाधव. माझी विनंती आहे, बाकीच्याला बसून घ्या ना, खूप गर्दी होते. तुम्ही बसा ना, बाकीचे खाली बसा, बाकीचे सगळे खाली बसा. हॅलो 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 आपण घोषणा द्यायच्या. हॅलो आणि लगेच या ठिकाणी असं या भारताचं हॅलो राष्ट्रगीत आहे. त्याचप्रमाणे शाहीर 1 मिनिट. सर्व शिवभक्तांना विनंती आहे, जे राज सदरेवरती आलेले आहेत त्यांना विशेष निमंत्रित आणि कोर कमिटीचे पास दिलेले आहेत, तर त्यांच्याकडून पास परत खाली देऊन वरती दुसऱ्या माणसांना घेतलं जात आहे. इथं ज्यांची गरज आहे त्यांनाच सदरेवरती थांबवलं जाईल. अनावश्यक जी लोक सदरेवरती आलेले आहेत. शाहीर जरा म्युझिक बंद करा ना, 2 मिनिटं थांबा ना. राज सदरेवरती जी अनावश्यक मंडळी थांबलेली आहे, कृपया मी त्यांना आत्ताच विनंती करतो, आपणाला खाली पाठवून देण्यापेक्षा आपण स्वतःहून खाली या. आणि ज्यांच्यासाठी वैयक्तिक पास दिलेला आहे त्यांच्या नावानं पास इथं रिसिव्ह झालेला आहे, त्यांनी दुसऱ्याला पास देऊ नये. बऱ्याचदा वरून पास खाली दिला जातो आणि आपल्या संबंधित लोकांना वरती घ्यायचं काम चालू झालंय. असं कुणीही करू नका. सर्वांना विनंती आहे, राज सदरेवरती गर्दी पूर्णपणे कमी करायची आहे. जर कुणी ऐकलं नाही तर त्यांना बाजूला काढलं जाईल. मी सभ्य भाषेत सांगतो, कृपया अनावश्यक गर्दी करू नका. शाहीर. हॅलो हॅलो कोरसचा आवाज थोडा वाढवा मॉनिटर मध्ये. महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जय महाराष्ट्र माझा.
आणि याच महाराष्ट्राला घडवलं ते म्हणजे छत्रपती शिवाजीराजांनी. आणि त्या राजाला घडवणारी ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब. म्हणून 19 फेब्रुवारी सन 1630 शिवनेरी किल्ल्यावर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या पोटी छत्रपती शिवाजीराजांचा जन्म झाला. म्हणून घोषणा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. झाला काळाचा काळ जिजाईचा बाळ झाला काळाचा काळ जिजाईचा बाळ झाला काळाचा काळ जिजाईचा बाळ झाला काळाचा काळ. बहुजन मावळे ते सारे एक करुणी बहुजन मावळे ते सारे एक करुणी स्वराज्य शपथ घेती जाती भेद सारुणी तुझे तोडक्या या गायनातुनी गुणगान तुझे तोडक्या या गायनातुनी यशवंत गातो कीर्ती तुझी शाहिरीतुनी यशवंत गातो कीर्ती तुझी शाहिरीतुनी गुणगान तुझे तोडक्या या गायनातुनी गुणगान तुझे तोडक्या या गायनातुनी यशवंत गातो कीर्ती तुझी शाहिरीतुनी यशवंत उतारे तिचा तू आली आनंद लिले की बाळी सुभेदाराची ती सून धाडली आई म्हणून झाला काळाचा काळ जिजाईचा बाळ झाला काळाचा काळ जिजाईचा
रस्ता मधला मोकळा करा आणि या दोनही बाजूंचे रस्ते मोकळे करून द्या. रस्ते दोनही मोकळे करून द्या. आणि मला माहिती आहे आता पुढचं गीत जे तुमच्या समोर सादर होणार आहे, फक्त एक करा आवाज. हा ठीक आहे, होईल होईल होईल. समिती आपली आहे, कार्यक्रम आपला आहे, बरोबर आहे? होईल होईल. सगळे गाणे बरोबर वाजतील, दगड मारायचे नाही, सगळं बरोबर होईल. मी विनंती करतोय की मधले रस्ते दोनही मोकळे करा. हा पूर्ण रस्ता इथले उठवा, इथले सगळे हा इथला रस्ता मोकळा करा. तुम्ही मागे सरका आणि इथं सुद्धा रस्ता मोकळा करावा लागेल. धर्मत प्यारे ये शिवा का खड़ा है. धर्मत प्यारे ये शिवा का खड़ा है. अरे एक ही दम में जिसने अफजल को उखाड़ा है, हा तो ही ती माती आहे. मी विनंती करतोय याच्यानंतर जे गाणं सादर होईल, कारण तुम्ही आम्ही वारसदार त्यांचे आहोत. तुम्ही आम्ही वारसदार कोणाचे आहोत? संबंध आशिया खंडातला सगळ्यात मोठा वारसा. या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या संयोजिका आदरणीय युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करतायत. मी विनंती करतोय टाळ्यांच्या गजरामध्ये आपण जरा स्वागत करूया. आपण वारसदार त्यांचे आहोत. त्यांनी आशिया खंडातला सगळ्यात मोठा बादशाह म्हणून मिळवणाऱ्या औरंगजेबाला याच मातीमध्ये दऱ्या खोऱ्यामध्ये फिरवलं. आपण वारसदार त्या शंभू राजांचे आहोत. त्यांनी औरंगजेबाच्या डोक्यावरचा ताज उतरवला. तुम्ही आम्ही वारसदार त्या मावळ्यांचे आहोत. त्यांनी दस्तरखुद्द बादशाह औरंगजेब याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकला. तुम्ही आणि वारसदार त्या शिवछत्रपतींचे आहोत. त्यांनी मोगलांच्या 6 पिढ्यांनी उभं केलेलं साम्राज्य आमच्या शिवराय नावाच्या एकाच पिढीनं खिळखिळ करून दाखवलं. आपण वारसदार त्या शिवछत्रपतींचे आहोत. आणि विनंती करतोय तिघही शाहिरांना एकत्र येऊन या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे हे गाणं आपण तिघांनी एकत्र घ्यावं. शाहीर गणेश, शाहीर सन्माननीय दिलीप सावंत. हॅलो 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 हॅलो. एकदा जोरदार घोषणा होऊन जाऊ द्या. हॅलो हॅलो ओ वारसदाराची गोष्ट आली म्हटल्यावरती जसं छत्रपती शिवाजी राजांचा दादा या इकडे आवाज. हॅलो हॅलो कोरसचा आवाज द्या, कोरस. हॅलो हॅलो. हे कोरस मॉनिटरला वाढव ना बाळ. हॅलो हॅलो हॅलो. कोरस कोरस हा. हॅलो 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 हॅलो. हॅलो. मॉनिटर द्या, मॉनिटर या माईकचा. इकडे इकडे बघा. हॅलो हॅलो हॅलो. हॅलो हॅलो चेक. हॅलो राज सदरेवर गेलेल्या सर्व शिवभक्तांना विनंती आहे, कृपया आपण अनावश्यक गर्दी करू नये. हॅलो हॅलो. ओके. हॅलो हॅलो. चलो हा. अंधार पार झाला. सर्व शिवभक्तांना पलीकडला डाव्या साईडचा स्पीकर बंद आहे. डाव्या साईडचा स्पीकर बंद आहे. त्या कोपऱ्यातला. आवाज सगळ्यांना विनंती आहे, एकच जल्लोष एकच आवाज झाला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. साऊंड पुढचा साऊंड बंद आहे. ऑपरेटर हा पुढचा लेफ्ट साइड. हा. अंधार पार झाला. अंधार पार झाला. होतंय होतंय चालू होतंय. अंधार पार झाला. एक दिवा पाहिजे या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला. एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला. एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधेरा हो गया है एक दिया चाहिए. अंधेरा
सगळ्यांचं कौतुक राजे करतील, पण कॉडलेसचा आवाज वाढवा दादा. हॅलो आवाज येतो. सगळ्यांचं कौतुक राजे नंतर करतीलच, पण हा जो मांडव दिसतो आणि इथं हा जो मुलगा दिसतो, नाव सांग. संतोष जोरे. हा मुलगा इथला रायगडचाच आहे. तो 3 दिवस फक्त शिडीवर होता हे पेंडॉल लावायला या पद्धतीचं, आणि तो खाली उतरला नाही, त्याने एकट्याने केलेला आहे. सो आपण सर्वांनी जोरदार टाळ्या त्याच्यासाठी वाजवाव्यात आणि तुमच्या सगळ्यांचं पण कौतुक. कार्यक्रमाला सुरुवात करावी. यशवंत सर. हॅलो, अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे अध्यक्ष सन्मान्य फतेहसिंगजी सावंत यांचे या ठिकाणी स्वागत आहे. शाहीर. आणि म्हणूनच आपण मर्दाची औलाद आहोत, मुर्दाडाची औलाद नाही, लक्षात घ्या. आपण मर्दाची औलाद आहोत, मुर्दाडाची औलाद नाही आहे. जो स्वस्त बसला मावळा तो शिवबाचा मावळा नाही, लक्षात घ्या. हा जल्लोष झाला पाहिजे रायगडावरनं, सह्याद्रीच्या कडे पठारावरनं, आणि प्रत्येकाच्या ताकदीत. कुणाला आवाज कमी ऐकून असेल नाही असेल, एकावरनं समजून घ्यायचं नाही, आपल्याला जल्लोष करायचा. म्हणूनच अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे या देशाला, जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. झाले किती वर्ष आली देशावर ही वेळ, झाले किती वर्ष आली देशावर ही वेळ. बिघडून गेला पार बसवलेला तो मेळ, बिघडून गेला पार बसवलेला तो मेळ. राजसत्ताई झाली पैशेवाल्यांचा खेळ, राजसत्ताई झाली पैशेवाल्यांचा खेळ. सतत वृत्तीला राहिला नाही ताळमेळ, सतत वृत्तीला राहिला नाही ताळमेळ. तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला दैवी दुआ पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. माझी 1 मिनिट विनंती आहे. 1 मिनिट, 1 मिनिट. आवाज बंद करा. 1 मिनिट. वरती जे आहेत, वरती ज्यांच्या गळ्यामध्ये अधिकृत ओळखपत्र नाही अशी अनेक लोक वरती आहेत. माझी विनंती आहे की सगळ्यांनी खाली उतरायचंय, सगळ्यांनी खाली यायचंय. हा सोहळा सगळ्या शिवप्रेमींकरता आहे. हा सोहळा फक्त 2 जणांकरता, एक म्हणजे छत्रपती शिवराय आणि दुसरे म्हणजे शिवप्रेमी त्यांच्याकरता. माझी विनंती आहे, अधिकृत ओळखपत्र ज्यांच्या गळ्यामध्ये नाही त्यांनी सगळ्यांनी खाली उतरायचंय, सगळ्यांनी. आणि इथं सुद्धा वरती स्टेजवरती सगळ्यांनी मागे सरका. एवढी गर्दी इथं चालणार नाही. मागे सरका. इथं गप्पा मारायची जागा नाही. बाकीच्यांनी बसा तिकडे, वरती बसा मध्ये. चला, ही बसायची जागा नाहीये, गर्दी करू नका इथे. वरचे पण खाली या, वरचे पण खाली या. शिस्त सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. शिस्तीचं पालन तुम्हा आम्हाला करायचंय. या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा आलेले आहेत. सन्माननीय चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार सन्मान्य मंगेजी चव्हाण, सन्मान्य आमदार रोहितजी पवार, सन्मान्य आमदार अनिकेतजी तटकरे यांचं सुद्धा शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने आम्ही स्वागत करतो. आणि मी सगळ्यांना विनंती करतो, इथं गर्दी खूप आहे, गर्दी खूप प्रचंड होती. इथं इथली गर्दी सगळी बाजूला करा.
माझा आवाज येतोय का तुम्हाला? तुम्ही इथं का गर्दी करतायत सगळे? इथं काय काम आहे सगळ्यांचं? उतरा, खाली उतरा सगळे. स्वयंसेवकांना विनंती आहे, माझी विनंती अशी आहे की प्रमुख शाहीर सोडले तर बाकीच्यांना अशी विनंती आहे की बाकीच्यांनी समोर स्थानापन्न व्हायचं, कारण एवढी गर्दी स्टेजवर चालणार नाही. काही वेळातच युवराज छत्रपती संभाजी महाराजांचं आगमन इथं होईल. एवढी गर्दी इथं एवढे बसून चालणार नाही आपल्याला. बाजूला सारखं तिकडे पलीकडचे बसून घ्या ना, पलीकडे बसून घ्या. हा, पलीकडच्या स्टेजवर बसलं तर चालेल. घ्या शाहीर. म्युझिक. ए योगेश लक्ष दे. झाली किती वर्ष आली देशावर ही वेळ, झाली किती वर्ष आली देशावर ही वेळ, बिघडून गेला पर बसवलेला तो वेळ, बिघडून गेला पर बसवलेला तो वेळ. राजसत्ताई झाली पैशेवाल्यांचा खेळ, राजसत्ताई झाली पैशेवाल्यांचा खेळ. सतत वृत्तीला राहिला नाही ताळमेळ, सतत वृत्तीला राहिला नाही ताळमेळ. तो वेळ साधण्याला, तो वेळ साधण्याला, तो वेळ साधण्याला, तो वेळ साधण्याला दैवी दुआ पाहिजे. या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे. फार फार झाला एक दिवा पाहिजे, फार फार झाला एक दिवा पाहिजे. या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे. काय सहकारी वाली मानाने ये साडी, काय सहकारी वाली मानाने ये साडी. बैठी फिरगोजी पुराण सूर्याची, बैठी फिरगोजी पुराण सूर्याची. कधी नाही झाले फितूर सोडून या शिवाजी, कधी नाही झाले फितूर सोडून या शिवाजी. तिथे का खुर्ची बाई भेटते दाराची, तिथे का खुर्ची बाई भेटते दाराची. तिथं काशीदाचा शिवा, काशीदाचा शिवा, काशीदाचा शिवा, काशीदाचा शिवा जीवा मला पाहिजे. या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला रिजाऊचा शिवा पाहिजे. या बाजूला. आले आहो लहान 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 शाहीर शिवबाचे, आले आहो लहान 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 शाहीर शिवबाचे. त्याला सुरात गुण गाईन राजाचे, त्याला सुरात गुण गाईन राजाचे. कोल्हापूर शाहीर गीत गात शिवबाचे, कोल्हापूर शाहीर गीत गात शिवबाचे. शाहीर गात गातो गीत महाराष्ट्राचे, शाहीर गात गातो गीत महाराष्ट्राचे. हे गाणं ऐकण्याला, हे गाणं ऐकण्याला, हे गाणं ऐकण्याला, हे गाणं ऐकण्याला नाद खुळा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा माझी शिवा विनंती पाहिजे. आहे, वरती एकही नको व्यक्ती. सन्माननीय जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आले आहेत त्यांना विनंती आहे की आपण इथं समोर स्थानापन्न व्हायचंय. वरती एकही लोक कोणीही नको.
वरती कोणी मीडियाचे प्रतिनिधी सगळे एका बाजूला असतील, मीडियाचे सगळे प्रतिनिधी एका बाजूला असतील. माझी इतरांना विनंती आहे की सगळ्यांना खाली घ्या. तोपर्यंत पुढचा कार्यक्रम चालू करता येणार नाही. सगळ्यांना खाली, सगळे खाली येतील. वरती आवाज येतोय का? सगळे खाली या. जोपर्यंत खाली येत नाही तोपर्यंत पुढचा कार्यक्रम चालू करता येणार नाही. हा कार्यक्रम शिवप्रेमींकरता आहे आणि प्रत्येक शिवप्रेमीला कार्यक्रम बघता यावा ही आमची प्रकर्षाने इच्छा आहे. बरोबर आहे? जरा टाळ्यांचा जोरदार कडकडाट करा. चला उतरा खाली, सगळ्यांनी खाली उतरा. इथं समोर जागा आहे.
खन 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 वाजत आली एकच धून ए योग्या ए खन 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 वाजत आली एकच धून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून ऑपरेटर वाद्याचा आवाज येतोय वाद्याचा वाद्याचा आवाज शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून आवाज येतोय आला साजून हॅलो हॅलो शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून हॅलो शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून हजार वर्ष पारतंत्र्यातली स्वतंत्र झाली हजार वर्ष पारतंत्र्यातली स्वातंत्र्य हीच प्रेरणा जिजापुत्र शिवबने दिली स्वातंत्र्य हीच प्रेरणा जिजापुत्र शिवबने दिली चारियवळ सत्ता मांडी खाली दाबून चारियवळ सत्ता मांडी खाली दाबून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून हे खन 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 वाजत आली एकच धुले हे खन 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 वाजत आली एकच धुले शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून साऱ्या सृष्टी मावळ प्रांताचा तेला शिवबानी उद्धारे शिवबाने उतारे साऱ्या सृष्टी मावळ प्रांताचा तेला शिवबानी उद्धारे गाई गुरे वृक्ष वेलीना हर्षाने दाटला हुर गाई गुरे वृक्ष वेलीना हर्षाने दाटला हुरे या स्वातंत्र्याच्या भगव्याची एकच धून या स्वातंत्र्याच्या भगव्याची एकच धून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून कण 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 वाजत आली एकच धून हे कण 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 वाजत आली एकच धून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून शिवराज्याभिषेक घेऊन आला साजून हॅलो हॅलो छत्रपती शिवरायांचा पालखी सोहळा या ठिकाणी येत आहे. टाळ मृदुंग
धारकरी आणि सर्व लवाजम्यासह शिवभक्तांची पालखी या ठिकाणी आलेली आहे. हजार वर्ष स्वातंत्र्यातली भारत भूमी स्वतंत्र झाली. आता हॅमिंग मारायला हॅमिंग त्याला ऑपरेटरला आज जरासं बोलव. हॅलो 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 ढोलकीचं धूमपान हॅमर करतंय. हॅलो हॅलो ढोलकीचं धूमपान हॅमर करतंय. हॅलो चेक. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी या ठिकाणी येते. हे म्हणजे साळोखे आणि सगळी टीम या ठिकाणी पालखी घेऊन येते. त्यांचं स्वागत आहे, त्यांचं स्वागत आहे. घ्या पालखी घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी घेऊन सह्याद्रीचे सगळे शिलेदार, अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे सन्माननीय हेमंतजी साळोखे आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत. आपण पालखी घेऊन या ठिकाणी आलात, आपले मनपूर्वक आभार. या सगळ्यांना विनंती आहे पुढे यावं. छत्रपती टाळ्या वाजवून शिवरायांच्या स्वागत पालखी करूया. सोहळ्याची अखंड टाळ्या परंपरा वाजवून स्वागत करूया. गेल्या अनेक वर्षापासून सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून जोपासली जात आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती पालखी सोबत दोनच च्या जण माध्यमातून सह्याद्री प्रतिष्ठान पालखीसोबत या दोनच पालखी जण सोहळ्याचं येतील. आयोजन करते. पारंपरिक वेशभूषा, लवाजमा, पालखी सोबत आभूषण, दोनच जण येतील. छत्र, चामर यासह बाकीच्यांना समोर आलेला हा रस्ता करून लवाजमा आता छत्रपती शिवरायांची पालखी जाईल तिकडून जाईल त्या या बाजूने. सदरेवरती जात आहे. हा लोकोत्सव आहे, हा लोकोत्सव आहे. रयतेच्या राजाचा उत्सव आहे आणि उत्स्फूर्तपणे लाखोंच्या संख्येनं लोक या ठिकाणी येतात. चला पुढे चला, पुढे चला. पालखी सोबत फक्त 2 किंवा 3च जण येतील, त्यापेक्षा जास्त नाही. दादा चला पुढे चला, पुढे चला. जागा मोकळी करा, जागा मोकळी करा. चला पुढे चला, पुढे चला. चला पुढे सरका, सरका, सरका. स्वयंसेवक पुढे सरका. चला घ्या, पुढे घ्या. चला. 12 बोलतेदार 18 पगड जातीच्या मराठ्यांचा हा सण आहे. या सगळ्यांनी चला सरका, पुढे सरका. शिवाजी महाराजांची पालखी या ठिकाणी येते. जुन्नर, हॅलो हॅलो शिवनेरी ते रायगड, शिवनेरी ते रायगड गेली प्रत्येक वर्ष पालखी घेऊन आपण येत आहे. शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पालखी सोबत फक्त 2च जण. हॅलो नाही, छत्र चामर सोडा, छत्र चामर सोडायचं. एक एक सामर नाही, फक्त पालखी. अष्टचिन्ह सोडायचे आहेत, अष्टचिन्ह घ्यायचे आहेत, छत्र चामर सोडायचे आहेत. एक मिनिट थांबा. वरती वरती ठेवायचे फक्त. अष्टचिन्हवाल्यांना आतमध्ये घ्या. अष्टचिन्हवाले फक्त हातामध्ये अष्टचिन्ह असणारे आतमध्ये घ्या. हा ओके. चला इकडची जागा मोकळी करा. माझी सन्मान्य पाहुण्यांना विनंती, आपण असं नसतं व्हावं. पाहुण्यांना विनंती, आपण असं नसतं व्हावं. सन्मान्य साऊंड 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 साऊंडची परिस्थिती अशी आहे, कडेलोट केला पाहिजे अशी अवस्था आहे. हो. माझी विनंती अशी आहे, तिकडची गर्दी कमी करा. सर्व सह्याद्रीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण इथं थांबायचं. सगळ्यांनी इथं थांबायचं.
माझ्या भावंडांनो, आवाज आवाज द्या ना, आवाज येत नाही आम्हाला. हॅलो हॅलो, हा क्लिअर कर. या विचारपीठावरचे आणि विचारपीठासमोर समोर जेवढे आहे रणमार्द शिलेदार, माझा आवाज येतोय? रणमार्द शिलेदार एकदा हात वर करा. रणमार्द शिलेदार, मी स्टेजवरच्या सगळ्या विशेष पाहुण्यांना विनंती करतो, स्टेजवरचे सगळे पाहुणे, सन्माननीय करणजी, आवाज येतोय माझा? दादा, हे जे रणमार्द शिलेदार आहेत हे सगळे मावळे या ठिकाणी जाणीवपूर्वक आणलेले आहेत. कारण मागच्या काही दिवसापूर्वी एक चित्रपट आला होता, त्या चित्रपटाच्या ऑडिशन मध्ये मावळे दाखवले होते. अरे ते नक्की मावळे होते की बावळे होते आम्हाला समजलंच नाही. आणि म्हणून महेश मांजरेकरांना कळावं की मावळे कसे असतात. त्याकरता जाणीवपूर्वक जरा एकदा राऊंड घेऊन सगळ्यांना दाखवा मावळे कसे असतात. एकदा पाठीमागच्या सुद्धा तुम्ही दिसले पाहिजेत. तुमच्या हातामध्ये नेमकं काय आहे, शस्त्र कोणती आहेत, मावळा कसा असला पाहिजे हे बघायचं असेल तर रायगड आणि रायगड, फक्त रायगडावर मराठा चलता है तो बवाल आ जाता है, मराठा मचलता है तो भूचाल आ जाता है. अरे मत छेड़ो इन मराठों को, क्योंकि मराठा बदलता है तो इतिहास बदल जाता है. आणि तोच इतिहास 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीत घडला. मी शाहिरांना विनंती करतोय, शाहीर राजेंद्र कांबळे, शाहीर राजेंद्र कांबळे. हॅलो हॅलो हॅलो, बस पटदिशी चल. हॅलो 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 हॅलो. पटेल, हो हॅलो ठीक. खाली ना इकडे, खाली ना. हा झुंजू मंजू पहाट झाली. संदीप, ते तिथं बस रे, वाज व्हायला. संदीप, कोण डुलकी देत नाही म्हणते रे. बरं वाजवा तुम्ही मग. हा चला. हा हॅलो, सोड द्या. हा सागर सागर यार, कीबोर्ड चालू कर ना. आता झालंय चालू. हॅलो, फोटो काढू काय? फोटो. हॅलो, अरे ते कीबोर्ड सप्लाय द्या ना दादा. हा तेच चाललंय. हॅलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ. जय शिवराय. आलं का? कीबोर्ड. हॅलो हॅलो, आला का ओमकार? हॅलो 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 हॅलो.
हॅलो, हॅलो. इथले साऊंड क्लिअर करा. आवाज कोणत्याही साऊंडला क्लिअर नाहीये. हॅलो हॅलो, कृपया अजूनही मी राज सदरेवर असलेल्या सर्वांना विनंती करतो, कृपया वरची हॅलो महाराज, आवाजच जात नाहीये. आवाज सदरेवर पोहोचत नाही आवाज. हॅलो हा, कृपया सदरेवरती असलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण अनावश्यकपणे जिथे उभा राहिलाय तिथून कृपया खाली या. छत्रपती संभाजीराजे इथं आल्यानंतर वरती कुणालाही थांबू दिलं जाणार नाही. त्यामुळे राज सदरेवरती कोण थांबला असाल, आता जे थांबले त्यांनी कृपया खाली यायचं आहे. आणि राज सदरेच्या खालचं जे व्यासपीठ आहे तिथं मान्यवरांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. महाराष्ट्रातून आलेले मान्यवर निमंत्रित यांना या ठिकाणी केलेलं आहे. आपण सर्व शिवभक्तांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. ज्या व्यक्तींच्याकडे शिवभक्तांच्याकडे ओळखपत्र दिलेले आहेत, निमंत्रित, विशेष निमंत्रित, कार्यकारिणी सदस्य, कृपया त्यांनीच या ठिकाणी थांबावं. बाकीच्यांनी समोर बसून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो. कृपया कुटुता येऊ देऊ नका. माझी विनंती आहे की ज्यांना ज्यांना राज सदरेवर थांबण्याचं अधिकार दिलेला आहे त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही इथं थांबून सेवा करायची आहे. कृपया त्यांनीच थांबावं, बाकीच्यांनी खाली यावं असं मी विनंती करतो. होळीच्या माळावरील साऊंड बंद आहे, कृपया तो करून घ्यायचा आहे. खर तर मला विनंती आहे, शाहीर कुठे गेले? खालून एक आवाज तुमचं जोडणं करा. तोपर्यंत जोडलं का तुमचं? झालं का? जोडा. हॅलो. खालून हॅलो. एक चिठ्ठी आली आहे. उंबरखिंडीचा इतिहास या ठिकाणी मांडला गेला पाहिजे. मी शाहिरांचं झालं की मग उंबरखिंडीचा इतिहास घेतो. ओके. एक गाणं शाहिरांचं घ्या. हॅलो. शाहीर या पुढे. आता साऊंड मध्ये शाहीर हॅलो. नकोय बरं का? आता साऊंड मध्ये. आज खऱ्या अर्थानं आपला स्वराज्य दिन आहे. हॅलो. आणि आपण या राज सदरेवरती असताना हॅलो, जवळजवळ 90-95% लोकांची इच्छा असते त्या फरमाईश प्रमाणात आम्हाला सुद्धा गावं लागतं. आग चल चल सकून घरी नको बसू, आग चल चल सकून घरी नको बसू, बसून जमायचं नाही, घरी बसून जमायचं नाही. आले संभाजी राजेन आपल्या दारी स्वराज्य आणायचं. आले संभाजी राजे आपल्या दारी स्वराज्य आणायचं हाय. आले संभाजी राजे आपल्या दारी स्वराज्य आणायचं हाय. आग चल चल सकून घरी नको बसू, आग चल चल सकून घरी नको बसू, घरी बसून जमायचं नाही, घरी बसून जमायचं नाही. आले संभाजी राजे आपल्या दारी स्वराज्य आणायचं हाय. आले संभाजी राजे आपल्या दारी स्वराज्य आणायचं हाय. मला दंडाचं ना धोतर, मला दंडाचं ना धोतर, तुला साडी ना छप्पर, तुझ्या साडीला जंपर, तुझ्या साडीला जंपर. कष्ट करून या दिसभर, कष्ट करून या दिसभर, का मिळू नये पोटभर, का मिळू नये पोटभर, का मिळू नये पोटभर. किती भोगावा किती भोगावा हाली हे सभ्यताल. दादा आज स्वराज्याचा झेंडा या ठिकाणी फडफडत आहे. असाच खंडेच्या किल्ल्यावरती सुद्धा झेंडा आहे. किती भोगावा हाली हे सभ्यताल, 2024 ला सोडायचं नाही. आले संभाजी राजे आपल्या दारी स्वराज्य आणायचं. आले संभाजी राजे आपल्या दारी स्वराज्य आणायचं हाय. आले संभाजी राजे आपल्या दारी स्वराज्य आणायचं हाय. स्वातंत्र्याचा पिकला मळा, स्वातंत्र्याचा पिकला मळा, किती पाकर झाल्या ती गोळा, किती पात्र झाले ती गोळा, किती पात्र झाले ती गोळा. करण्या
करण्या पिकाचा चोळा मोळा, करण्या पिकाचा चोळा मोळा, हे ठेवून आहेत डोळा, हे ठेवून आहेत डोळा, हे ठेवून आहेत डोळा. आता कंबर कसून, आता कंबर कसून सांगू ठासून तुमचं आमचं जमायचं नाही, तुमचं आमचं जमायचं नाही. झुंजू मुंजू पहाट झाली, बाहुबल्यानं बांग दिली. या देशाला स्वराज्य मिळालं 6 जून 1674 ला. आणि चाल हा अरे झुंजू मुंजू पहाट झाली, बाहुबल्यानं बांग दिली. पूर्वेला लाली आली, धरतीला नाग आली, अरे पूर्वेला लाली आली, धरतीला नाग आली. अरे फिरती राणी वनी पाखर, फिरती राणी वनी पाखर. जीवाचं मैदान ढवळ्यानं पवळ्या, शेताला धरून चाललं. जीवाचं मैदान ढवळ्यानं पवळ्या, शेताला घेऊन चाललं. शेताच्या बांधावर पुढे बसलेले आणि स्टेजवर बसलेले सुद्धा सगळे शेतकऱ्याची लेकरं आहेत. अरे शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या पानाआड लपून बसलाय कोण रे? गोपाळ बसलाय होणार, गोपाळ बसलाय होणार. त्याला गोपन गुंड्यान हान रे, त्याला गोपन गुंड्यान हान रे. जीवाचं मैदान ढवळ्यानं पवळ्या, शेताला घेऊन चाललं. जीवाचं मैदान ढवळ्यानं पवळ्या, शेताला घेऊन चाललं. दूर गेली नजर, दूर गेली नजर डोईवरती पदर, दूर गेली नजर डोईवरती पदर. घरची लक्ष्मी शेताला आली, घरची लक्ष्मी शेताला आली, घरची लक्ष्मी शेताला आली. तिनं दिली भाकर दिला खाऊन ढेकर, तिनं दिली भाकर दिला खाऊन ढेकर. गोडी न्यारीच चटणीला आली, गोडी न्यारीच्या चटणीला आली, गोडी न्यारीच्या चटणीला आली. तुझ्या कष्टाची दौलत राखर, नको विसावा थोडी झोपर. जीवाचं मैदान ढवळ्यानं पवळ्या, शेताला घेऊन चाललं. जीवाचं मैदान ढवळ्यानं पवळ्या, शेताला घेऊन चाललं. जीवाचं मैदान. महत्वाचं आहे. रोहितजी पवार साहेब सर 2 मिनिटं. मगाशी इथंच मी तुम्हाला मगाशी चर्चा केल्याप्रमाणे सांगायचं आहे, सर्व शाहीर आहेत म्हणून बोलावं लागतं, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्राची सर्व शिवभक्त मावळा आहे, अख्खा महाराष्ट्र आहे म्हणून सांगतो. आज खऱ्या अर्थानं सांस्कृतिक चळवळ जर बळकट करायचं तर तुमच्यासारख्यांनी ताकद दिली पाहिजे, लक्षात घ्या. आज चुकीचा इतिहास पोचवणाऱ्यांना कोणीतरी बळ देत असेल तर आजचा या पुरोगामी विचार जर पुढे घेऊन जाणार असेल तर तुम्ही कुठं थांबलात, लक्षात घ्या. तुमची ताकद ह्या शाहीराला जर लावली तर खऱ्या अर्थानं 2024चा विषय आम्ही पालटू शकतो. ती तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवायचं आहे. तर आजच्या रायगडावर खऱ्या अर्थाचा सोहळा चांगल्यापणे पार पाडला जातो. धन्यवाद. टाळ्यांच्या गजरामध्ये जरा शाहीर राजेंद्र कांबळे यांचा आपण गौरव करूया. कीबोर्ड द्या, कीबोर्डचा आवाज द्या. हा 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 सामाजिक स्टेज आहे. हा कुठल्या संघटनेचा नाही, कुठल्या पक्षाचा नाही. हा स्टेज जो आहे हा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टेज आहे. इथं कुठलंही राजकारण खपवून घेतलं जाणार नाही. तो कोणी असो, राजकीय जोडे तिकडे ठेवायचे, शिवप्रेमी म्हणून इथं यायचं. राजकारण नाही. असो
काही नसो कोणी नसो राजकारण नाही. 350 वर्षापूर्वी छत्रपती कीबोर्ड चालतो कीबोर्ड 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. एक गडकिल्ला गडकोट ताब्यात यायला लागला आणि गडकोट ताब्यात येत असताना याच मातीमध्ये चाल करून आला शाहिस्ता खान आणि शाहिस्ते खानासोबत सरदार नाव आहे कारतलब खान. कारतलब खान निघालाय पुण्यामधून आणि पुण्यामधून निघालेला असताना या कारतलब खानासोबत 10,000 सैन्य आणि यांनी विचार केला तळ कोकणामध्ये जायचंय. तळ कोकण ताब्यात घ्यायचं आणि शिवाजी महाराजांना समजणार नाही अशी वाट निवडायची. जगाच्या इतिहासामधली गनिमी काव्याच्या आधारावर लढलेली सर्वात मोठी लढाई ही या महाराष्ट्राच्या माध्यमाने शिवाजी महाराजांनी केली होती. काय झालं? हा कारतलब निघालाय 10,000 सैन्य सोबत घेतलं आणि कारतलब आलाय लोहगडाजवळ. लोहगड ओलांडला की उंबरखिंड ओलांडली की चावली ओलांडली की पलीकडे लागतायत तळ कोकण, नागोठणं, पाली आणि कोकण आणि घुसायचं कोकणामध्ये आणि शिवाजी महाराजांना समजणार नाही अशा पद्धतीनं जायचं. त्याला माहितच नाही की आपली लढाई कोणासोबत आहे आणि हा कारतलब आलाय लोहगडामध्ये उंबरखिंडीमध्ये आला आणि उंबरखिंड चढायला सुरुवात केली आहे. आयुष्यामध्ये कधी खिंड न बघितलेले मोगल आणि खिंड चढायला सुरुवात केली आहे. खिंडीमध्ये आले, निम्म्यामध्ये आले, टप्प्यामध्ये आले आणि कारतलब विचार करतोय अरे संपलं आता खिंड ओलांडली. या ठिकाणी युवराज छत्रपती संभाजी महाराज यांचं आगमन या ठिकाणी होतोय. हॅलो हॅलो शिवशाहूंचा वारस आला, शिवशाहूंचा वारस आला, संभाजी राजा आला, संभाजी राजा संभाजी राजा शिवशाहूंचा वारस आला, शिवशाहूंचा वारस आला, संभाजी राजा अयोध्येचा राजा संभाजी राजा शिवशाहूंचा सोडून या वैभवा, वैभवा सोडून या वैभवा, वैभवा सोडून या वैभवा अव न्यायासाठी तुडवीत रस्ता राजा हा चालला, चालला राजा चालला, चालला राजा चालला रयतेला रयत माझी, रयतेला रयत माझी कोणी कुंडात टाकली युवराजानी उडी, टाकली युवराजाने उडी, टाकली युवराजाने उडी निनादला गगना, निनादला गगनात महाराष्ट्राचा जय जयकार. रयतेचा राजा माझा संभाजी राजा, रयतेचा राजा माझा संभाजी राजा शिवशाहूंचा वारस आला, शिवशाहूंचा वारस आला, संभाजी राजा
सुखदेव भाऊ कुठे आहेत? सुखदेव भाऊ हॅलो. धन्यवाद शाहीर. हॅलो हॅलो. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीने आज होणाऱ्या 351व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्त मी 350व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मी विनंती करतो अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे अध्यक्ष फतेहसिंग सावंत आणि कार्याध्यक्ष हेमंत साळोके यांना आपण श्रीमंत संभाजीराजे छत्रपती आणि युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांना राजसदेवते घेऊन जायचं आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव हॅलो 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 हॅलो. त्या मॉनिटर तिकडच्या हॅलो हॅलो. इथला येतोय. हॅलो हॅलो. वाजव बघे बाळ. हॅलो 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 हॅलो. हॅलो हॅलो हॅलो. आवाज वाढवा. हॅलो हॅलो हॅलो. माईकचा आवाज वाढवा. हॅलो हॅलो. माईक चेक. हॅलो चेक. हॅलो हॅलो हॅलो. कोरसचा माईक वाढवा. कोरसचे माईक सुरू करा. कोरसचे हॅलो हॅलो. चेक करा बाळ. हॅलो हॅलो. माईक चेक. हॅलो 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 हॅलो. चेक. आवाज वाढवा. हॅलो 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 हॅलो. स्वराज्य अभिषेकाचा मी महोत्सव मांडिला. महोत्सव मांडिला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला. जय जय छत्रपती बोला. बोला छत्रपती बोला. जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला. सेतू काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला. सेतू काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला. महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला. महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला. निगाह रखो. निगाह रखो पुकारता नृप सभांगणी क्रमला. चांदण्या उदळीत गगन फुला. चांदण्या उदळीत गगन फुला. जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला. सप्तवाहिनी करती पंचारती. सिंधु कामिनी सप्तवाहिनी करती पंचारती. गोदा गोदा कृष्णा तुंगा गंगा मही यमुना रेवती. गोदा कृष्णा तुंगा गंगा मही यमुना रेवती. सिंधु कामिनी सप्तवाहिनी करती पंचारती. आकाश गंगा राया बाळी लावित गंध टिळा. चरणावर रत्नाकर नमला. चरणावर रत्नाकर नमला. जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला.
तानाबाजी गुजर मुरारी पासल कर शहीद तानाबाजी गुजर मुरारी पासल कर शहीद रायाच्या पापणी भरती मोत्यांचा कशीद रायाच्या पापणी भरती मोत्यांचा कशीद स्मृती भराने कंठ दाटला क्षणभर नृप थांबला स्मृती भराने कंठ दाटला क्षणभर नृप थांबला दरबारी कहीवर दहीवरला दरबारी कहीवर दहीवरला जय जय छत्रपती बोला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला गणरत्नांकित सह्यासनी विराजला भूपाल गणरत्नांकित सह्यासनी विराजला भूपाल इतिहासाने कंठी घातली कीर्ती जयंती माळ इतिहासाने कंठी घातली कीर्ती जयंती माळ नील छत्रधरी गगन चांदवा चंद्राने बांधिला ध्रुवाने धरली न्याय तुला ध्रुवाने धरली न्याय तुला जय जय छत्रपती बोला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला केदार केदार समीर पुरोहित धन कलशातून अमृत अभिषेकी समीर पुरोहित धन कलशातून अमृत अभिषेकी मंत्र घोषतो कीर्ती ऐकवित घुमला तिनी लोकी मंत्र घोषतो कीर्ती ऐकवित घुमला तिनी लोकी डोळे भरुणी स्वराज माता न्याळी नंदलाला उमाळा अणुरेणुस आला उमाळा अणुरेणुस आला जय जय छत्रपती बोला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला अष्टदिशांना क्षितिजावरती कडाडल्या तोफा अष्टदिशांना क्षितिजावरती कडाडल्या तोफा बिजली देई विश्व सलामी हिंद राज भूपा जनता अभिमुख स्वराज्य करता पृथ्वीत हा पहिला रायगडी छत्रपती झाला रायगडी छत्रपती झाला जय जय छत्रपती बोला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्व मंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला मध्ये विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदिक्पाल मध्ये विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदिक्पाल मयूर मोहरा मोहरा उधळी मोहरला महिपाल मयूर मोहरा मोहरा उधळी मोहरला महिपाल
अरुणमदारी गुलाल उधळी सोळा रंगविला सूर्याने भगवा फडकविला सूर्याने पृथ्वी गाई गाणे पश्चिमेतून दूत ठाकले घेऊन नजराने पश्चिमेतून दूत ठाकले घेऊन नजराने त्रिवार मुजरा करवी झुलवित डोईच्या मंडीला गाती शाहीर बिरमाला गाती शाहीर बिरमाला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला अष्टदिशांना क्षितिजावरती कडाडल्या तोफा छत्रपती शिवाजी महाराज की अष्टदिशांना क्षितिजावरती कडाडल्या तोफा बिजली देई विश्व सलामी हिंद राज्य भूपा बिजली देई विश्व सलामी हिंद राज्य भूपा जनता अभिमुख स्वराज्य करता पृथ्वीत हा पहिला रायगडी छत्रपती झाला रायगडी छत्रपती झाला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला लरलला लरलला पूर्व जगाचा अपूर्व राजा पृथ्वी गाई गाणे पूर्व जगाचा अपूर्व राजा पृथ्वी गाई गाणे पश्चिमेतून दूत ठाकले घेऊन नजराने पश्चिमेतून दूत ठाकले घेऊन नजराने त्रिवार मुजरा करती झुलवित डोईच्या मंडीला गाती शाहीर बिरमाला गाती शाहीर बिरमाला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमिका विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमिका विश्व पुरुष वंदिला मध्ये विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदीपाल मध्ये विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदीपाल मयूर मोहरा मोहरा उदळी मोहरला महिपाल मयूर मोहरा उदळी मोहरला महिपाल अरुणमदारी गुलाल उदळी सोळा रंगविला सूर्याने भगवा फडकविला सूर्याने भगवा फडकविला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला दिशांना क्षितिजावरती कडाडल्या तोफा अष्ट दिशांना क्षितिजावरती कडाडल्या तोफा बिजली देई विश्व सलामी हिंद राज्य भूपा बिजली देई विश्व सलामी हिंद राज्य भूपा जनता अभिमुख स्वराज्य करता पृथ्वीत हा पहिला रायगडी छत्रपती झाला रायगडी छत्रपती झाला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला
विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदीपाल मध्ये विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदीपाल मयूर जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला सेतू काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला निगाह रखो पुकार का रूप सभांगणी कमिला चांदण्या उदळीत गगन फुला चांदण्या उदळीत गगन फुला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला लरलला लरलला गडरत्नांकित सह्य आसनी विराजला भूपाल गडरत्नांकित सह्य आसनी विराजला भूपाल इतिहासाने कंठी घातली कीर्ती जयंती माळ इतिहासाने कंठी घातली कीर्ती जयंती माळ नील छत्रधरी गगन चांदवा चंद्राने बांधिला ध्रुवाने धरली न्याय तुला ध्रुवाने धरली न्याय तुला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला गोदा कृष्णा तुंगा गंगा मही यमुना रेवती गोदा कृष्णा तुंगा गंगा मही यमुना रेवती सिंधु कामिनी सप्तवाहिनी करती पंचारती आकाश गंगा राया भाळी लावित गंध फिरा चरणावर रत्नाकर नमला चरणावर रत्नाकर नमला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला मध्ये विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदीपाल मध्ये विराजे राष्ट्रलाल अनुभवती अष्टदीपाल मयूर मोहरा मोहरा उदळी मोहरला महिपाल मयूर मोहरा मोहरा उदळी मोहरला महिपाल अरुण मदारी गुलाल उदळी सोळा रंगविला सूर्याने भगवा फडकविला सूर्याने भगवा फडकविला जय जय छत्रपती बोला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला जय जय छत्रपती बोला बोला छत्रपती बोला जय जय छत्रपती बोला छत्रपती बोला प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ जय जिजाऊ यानंतर हर हर पोलीस गार्डला विनंती आहे पोलीस गार्डनं मानवंदना द्यायची आहे पोलीस गार्डची मानवंदना यानंतर होईल एक मिनिट हॅलो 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 जय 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 हॅलो
हॅलो. यानंतर महाराष्ट्र पोलीस दलातील हॅलो. मानवंदना हॅलो. गार्डनं हॅलो मी विनंती करतो हॅलो. आपण पुढील कारवाई करावी. हॅलो हॅलो एक हॅलो. मिनिट एक मिनिट एक मिनिट फक्त हॅलो. राजस्थानापन्न होत आहेत. राजस्थानापन्न झाले की राजे तिथंच तिथंच तिथंच. हॅलो हॅलो ओ माईक चालू करा त्यांचा. माईक चालू करा. माईक ओके सुरू करू. सुरू. सन्मान गार्ड सौ राजे राजे समोर राजेंना थांबायला सांगा. श्रीमंत युवराज संभाजीराजे छत्रपती महाराज आणि महाराज कुमार शहाजीराजे छत्रपती स्थानापन्न होत आहेत. कृपया आपण बसून घ्यायचे सर्वांनी. अध्यक्ष बसून घ्या. कृपया बसून घ्या सर्वांनी. मी आता विनंती करतो महाराष्ट्र पोलीस दलाला मानवंदना गार्ड पुढील कारवाई आपण करावी. सन्मान गार्ड श्री छत्रपति शिवाजी महाराज को सलामी देंगे. सलामी शस्त्र. सन्मान गार्ड बाजू शस्त्र. श्रीमान महाराज यहाँ पर मान वंदना कार्यक्रम संपन्न हुआ. सम्मान गार्ड विसर्जन करने की आज्ञा चाहता हूँ. सम्मान गार्ड बघा शस्त्र. सन्मान गार्ड विसर्जन. धन्यवाद. धन्यवाद महाराष्ट्र पोलीस दल.
अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीने आज साजरा होणाऱ्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त माईक माईक हॅलो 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 माईक हॅलो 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 अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीने आज होणाऱ्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त हेलिकॉप्टरमधून आता पुष्पवृष्टी होत आहे. या राजतख्तावर राजसदरेवर आता शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त पुष्पवृष्टी केली जाणार आहे. यानंतर मी विनंती करतो अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे अध्यक्ष माननीय फतेसिंग सावंत यांना टाकून जाऊ दे 2 मिनिटं काय नाही. बसायचंय खाली, जरा कृपा करून बसायचंय खाली, बसून घ्या आहे त्या ठिकाणी. मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचं आहे की मगाशी एक मुद्दा मी तुम्हाला सांगितला की 350वा राज्याभिषेक सोहळा साजरा करताना फार मोठा अभिमान आपण बाळगत आहोत. हा तुमच्यामुळे बाळगत आहोत. 300 मावळ्यांच्या साक्षीने सुरू झालेला ठिकाणी सादर करतो. खरं तर
हा राज्याभिषेक सोहळा 6 जूनचा हे आमचा नाही, आम्ही निमित्त आहोत, समिती निमित्त आहे. पण हा सोहळा खऱ्या अर्थाने हा लोकांचा, हा रयतेचा सोहळा आहे. म्हणून हा लोकोत्सव आहे, हा लोकोत्सव आहे. आणि या लोकोत्सवात आपण सर्व सहभागी झालात याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दुर्गराज रायगडनी शिवाजी महाराजांना महाराज केलं. या दुर्गराज रायगडनी शिवाजी महाराजांना छत्रपती केलं. या दुर्गराज रायगडनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा करून घेतला, राज्याभिषेक करून घेतला. याच दुर्गराज रायगडनी शिवाजी महाराजांच्या शेवटच्या क्षणाला सुद्धा साथ दिली. आणि म्हणून मी स्पष्ट बोलतो, हे स्टेज राजकारणाचं नाही आहे, राजकारण विरहित स्टेज आहे. म्हणून मी जी परिस्थिती मांडली आहे ही मी त्यावेळीची परिस्थिती मांडलेली आहे. ही त्यावेळीची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती मांडत नाही मी. नाही तर पत्रकार बंधूंना ट्विस्ट करतील काहीतरी. पण हे निश्चित होतं त्यातनं क्रांती ही घडणारच. क्रांतीचा सूर्य हा पुढे येणारच. आणि तो क्रांतीचा सूर्य कोण होता? कोण होता? कोण होता? छत्रपती शिवाजी महाराज. या छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं, प्रस्थापित लोकांना सांगितलं, चला आपण स्वराज्य निर्माण करू, आपण सगळे एकत्र येऊ. तुमच्याकडे एवढी धमक असताना सुद्धा तुम्ही का दुसऱ्यांची चाकरी करता? आपण सगळे एक येऊ आणि एक वेगळं स्वराज्य आपण देऊ. पण त्या लोकांना पटलं नाही. मग शिवाजी महाराजांनी कोणाला एकत्र केलं? ते होते तुमच्या आमच्यासारखे कष्ट करणारे शेतकरी, कष्ट करणारी जनता. या सगळ्यांना एकजूट केलं. आणि याच मावळ्यांनी, या प्रामाणिक मावळ्यांनी, या प्रामाणिक मावळ्यांनी शिवाजी महाराजांना ताकद दिली. आणि मग शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं. या 350 वर्षांनंतर सुद्धा आपण स्वराज्याच्या बद्दल बोलतो. हा मुद्दा आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही सर्वजण एवढ्या उन्हात ताणात येता हे विसरू नका. हे तुम्ही सुद्धा 350 वर्षांनंतरचे तेच मावळे आहात, तेच मावळे आहात. शिवाजी महाराजांची धर्माचा विचार आजही विचार करणं गरजेचं आहे. आजही विचार करणं गरजेचं आहे.
शिवाजी महाराज यांनी सत्ता मिळवली, जी स्वराज्य मिळवलं, त्याचा मुख्य उद्देश, त्यातला एक भाग म्हणजे सत्तेचा तर होताच, पण ते धर्माला सुद्धा मानत होते, हे आपण नाकारू शकत नाही. पण शिवाजी महाराजांची धर्माची व्याख्या हे सुद्धा समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. शिवाजी महाराज हे धर्मांध नव्हते. धर्मांध कोण होता? तो होते आदिलशाही, और्या. ते आपला धर्म दुसऱ्यांच्या धर्मावर अत्याचार करून आपला धर्म पुढे घेऊन जायचे. शिवाजी महाराजांनी काय केलं? शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना ते धर्मांध नसल्यामुळं शिवाजी महाराज हे धर्माच्यावर अत्यंत प्रेम करायचे, अभिमान होता त्यांना. आपली परंपरा, रूढी, हे नेहमी संस्कार हे जपायचे, म्हणूनच त्यांचा राज्याभिषेक झाला ना. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करत असताना दुसऱ्याच्या धर्मावर अत्याचार केव्हा केला नाही, पण आपल्या धर्मावर कोण आलं आडवं तर त्याची गय सुद्धा केली नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांची न्यायाची भूमिका ही स्वराज्यासाठी इतकी पोषक होती की इतर धर्मातले लोक सुद्धा स्वराज्यात सामील झाले. हे शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य आहे. बघा ना, शिवाजी महाराजांची न्यायाची भूमिका पाहिल्यानंतर इतर धर्मातले लोक सुद्धा शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात सामील झाले. हे शिवाजी महाराजांच्या आणि बाकीच्या राजांच्या लोकांच्यातलं हे वेगळं वैशिष्ट्य पण आहे. शिवभक्तांनो, मला आपण सांगा, आपण रायगड सोडून जात असताना आपण काहीतरी आदर्श घेऊन जायचं नाही का शिवाजी महाराजांचा? आपण शिवाजी महाराजांना नतमस्तक होतो. आज त्यांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आपण इथं जमलो. काय घ्यायला पाहिजे शिवाजी महाराजांचं आपण? मी इतिहास बोलणार नाही आज, इतिहासावर जास्त लक्ष देणार नाहीये, लक्ष केंद्रित करणार नाही. साध्या 4-5 गोष्टी आहेत. शिवाजी महाराजांचा स्वाभिमान, शिवाजी महाराजांचा प्रामाणिकपण, शिवाजी महाराजांचा संस्कार, शिवाजी महाराजांनी घेतलेले कष्ट, शिवाजी महाराजांचा असलेलं ध्येय, शिवाजी महाराजांचं असलेलं उद्दिष्ट, हे आपण एवढे तर घेऊ शकतो. हा विचार तर घेऊ शकतो आपण आपल्या दररोजच्या जीवनात. हो, मला शिवाजी महाराजांसारखं व्हायचंय. मी स्वतः म्हणतो, मी एक शिवभक्त आहे. मला सुद्धा शिवाजी महाराजांसारखं 2% सुद्धा झालो मी तर माझं जीवन सार्थक होईल. मग त्यासाठी तुम्ही सुसंस्कृत नेतृत्व हुडकायला पाहिजे. मग ते सामाजिक क्षेत्रात असून दे, राजकीय क्षेत्रात असून दे, जो चांगलं नेतृत्व करतो, जो शिवाजी महाराजांच्या विचाराने जातो, त्याच्याबरोबर जाऊ तुम्ही, काय हरकत नाही. पण शिवाजी महाराजांनी हा सुद्धा मुद्दा सांगितलाय की आपला मावळा सुद्धा सरसेनापती होऊ शकतो, आपला मावळा सुद्धा सरदार होऊ शकतो, आपला मावळा सुद्धा अष्टप्रधान मध्ये येऊ शकतो. हे शिवाजी महाराजांनी शिकवण त्यावेळी दिली आपल्याला. मग तुमच्यातनं सुद्धा नेतृत्व घडणं गरजेचं आहे. तुम्ही शिवभक्त नुसतं शिवाजी महाराज की जय म्हणून चालणार नाही. तो आचार विचार घ्या आणि तुम्ही सांगा, हो मला नेतृत्व करायचंय, मला महाराष्ट्र घडवायचंय, मला महाराष्ट्र सुसंस्कृत करायचा, मला महाराष्ट्र शिवाजी महाराजांच्या विचाराने पुढे घेऊन जायचंय. मला सरकारला थोड्या सूचना द्यायच्या, थोड्या द्यायच्या. इथं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री
15-20 मिनिस्टर्स, अनेक आमदार, खासदार सगळे या कार्यक्रमाला आले होते तिथीच्या वेळी. चांगले भाषण झाले. तिथं देवेंद्र फडणवीसनी माझं कौतुक केलं की रायगड प्राधिकरणचं काम चांगलंच चालू आहे. ठीक आहे. तिने हेही डिक्लेअर केलं की 50 कोटी आम्ही शिवसृष्टीला देऊ. खाली जी पाचाडला 88 एकर जमीन आपण संपादित केलेली आहे. ज्या गोष्टी रायगड किल्ल्यावर आपण करू शकत नाही त्या गोष्टी खाली कराव्यात ह्याच्यासाठी तर आमचा प्रयत्न असणार आहे. पण माझं सरकारला आव्हान हे, या 20 वर्ष मी दमलोय सरकारला सांगून, आपले जिवंत जर स्मारक कुठं असतील तर हे आपले गडकोट किल्ले आहेत. तुम्ही स्मारकाला मदत करा, पण हे आपले गडकोट किल्ले हे आपले जीवन स्मारक आहेत ज्याच्यात एका दगडात इतिहास आहे. तुम्ही प्रतापगडचं प्राधिकरण केलं हे ठीक आहे, पण तुम्ही शिवाजी महाराजांचे 300 किल्ल्याच्यावर चर्चा केव्हा करणार, बोलणार केव्हा? मी सांगितलं आम्हाला फोर्ट फेडरेशनच्या माध्यमातून, शिवभक्तांच्या माध्यमातून आम्हाला 50 किल्ले आम्हाला दत्तक द्या. 1 रुपया सुद्धा सरकारचा नको आम्हाला. 1 रुपया सुद्धा सरकारचा नको आम्हाला. आम्ही दाखवतो. रायगड, तुम्ही रायगडचं कौतुक केलं ना, रायगड कामात घेतलेली आता पेशी केली आहे. तुमचा 350वा शिवराज्याभिषेक दिनची प्रारंभ होतो. 2024 ला वर्षपूर्ती होणार आहे. तुम्ही द्या ना 50 किलो. राज सदर बोलतोय, राज सदर नाही सवर्ण रायगड प्रमाणे, रायगड मॉडेल प्रमाणे केलं. मला राजकारणाची मग पुढे बघू, पण आम्हाला 50 किल्ले द्या. आम्हाला तुम्ही 50 किल्ले द्या. शिवभक्तांना मला मुद्दाम सांगायचंय, मी केव्हा बोलत नाही, एकच बोलतो मी पूर्वी. हा जो पुतळा दिसतो तुम्हाला, मूर्ती जी दिसते माग, हे कुणी बसवली आहे? पुरातत्व खात्याने, सरकारने ही बसवली? कुणी? मावळ्यांनी बसवलेली. 800 किलोचा मूर्ती. सर्व शिवभक्तांच्या बरोबर मला सुद्धा संधी मिळाली एक शिवभक्त म्हणून. बघा ना, म्हणजे काय रायगडचं एक वेगळं महत्व आहे. रायगडचं वेगळं महत्व बघा ना. इथं लोकांची शिवरायांची इच्छाच ही आहे की इथं सगळ्या गोष्टी ज्या काय होतील, माझी जनता, माझे मावळे सोडून काय इथं होऊन चालणार नाही. प्रशासनाने मला विचारलं, त्यांचं कौतुक सुद्धा करू, समितीचं कौतुक करू, समितीच्या बरोबर त्यांच्या मार्गदर्शकाच्या आमच्या संयुक्तराजांचं कौतुक करू. त्यांनी त्यांचं काम चांगलं केलेलं आहे. पण एकंदरीत हा सगळा तुम्ही जर प्रवास पाहिला त्या शिवभक्तांचा, याचा दाद देण्यासारखं मी मुद्दाम सारखं बोलावं. माझी एवढीच विनंती आहे, मी या 2 लोकांची 3 लोकांची नावं ह्याच्यासाठी घेतले की 1 लाख लोक आजही खाली आहेत. 1 लाख लोक आजही खाली आहेत. तुम्ही शिस्तबद्धपणाने खाली जाणं गरजेचं आहे. तुम्ही शिवाजी महाराजांची मावळे आहात आणि म्हणून पलीकडे समितीचे लोक असतील, इकडे पोलीस असतील, तुम्हाला सोडतील. आपण शिस्तबद्ध आपल्या गावी जायला पाहिजे. पुढच्या वर्षी आता बोललो ना, मी बोलायच्या नंतर चिठ्ठी आली, हे बोलावं. आणि माझं मन परत एकदा मी सांगू इच्छितो की आपण शिस्तबद्धपणाने जावं.
आपण मोठ्या संख्येने इथं आलात. लाखो लोक वर आहेत, लाखो लोक खाली आहेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने जसं पोलीस सांगतील, जसं समितीचे लोक सांगतील त्याप्रमाणे जावं. आणि ह्या दुर्गराज रायगडला जात असताना सुद्धा जल्लोष करत जावा, जल्लोष. ही संधी तुम्हाला आणि मला परत मिळणार नाहीये, तुम्हाला आणि मला परत मिळणार नाहीये. आणि म्हणून जल्लोष करत जातात म्हणाल पाहिजे मला शिवाजी महाराजांसारखं व्हायचंय. आणि म्हणून माझं मनोगत संपवायच्या अगोदर एकदा मी घोषणा देतो आणि थांबतो. पण थांबायच्या अगोदर हे मला कौतुक करायचंय, जेनी जेनी हा शिवराज्याभिषेक दिन साजरा होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, ज्या ज्या कलाकारांनी योगदान दिलं, रात्रभर शायरी चालू होती, मर्दानी खेळाचे आखाडे 40 अधिक आखाडे महाराष्ट्रातून आले होते. शिवाजी महाराजांनी त्यांनी मानवंदना दिली. या सर्व शिवभक्तांनी, का ते सुद्धा शिवभक्त आहेत, या सगळ्या शिवभक्तांनी, मग ते मर्दानी खेळाचे सगळे मावळे असतील, हे सगळे शाहीर असतील, 1 रुपये मानवंदना घेतली नाही. 1 रुपये मानवंदना. काय शिवभक्ती. म्हणजे 2007 ला ज्यावेळी हा शिवराज्याभिषेक सोहळा मी सुरू केला, कारण का माझी इच्छा होती तारखेने का सुरू करावा, कारण का हा विषय, हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जगात पोचू शकतो. त्यावेळी नुसते 1000 मावळे होते, नुसते 1000 मावळे होते नुसते. आज 4 लाख मावळे येत आहेत दुर्गराज रायगडवर. ही ताकद तुमची आहे. आणि म्हणून पुढच्या वेळी तुम्ही ज्यावेळी येणार आणि पाण्याची सोय आमची चांगली झाली असणार आहे. तुम्ही यावेळी बघितलं असेल बरेच रायगड प्राधिकरणच्या माध्यमातून अनेक गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. आम्हाला पुरातत्व खात्याच्या अडचणी आहेत, पण तेही मदत करत असतात वेगवेगळ्या ठिकाणी. त्यांच्याशी वाकडं जास्त बोलणं नको, तर परत आम्हाला थांबवतील. त्यांना वाटतो की त्यांचा किल्ला ठीक आहे, पण जर ठरवलं आम्ही येतो, आम्ही ताब्यात घ्यायचं, आम्ही घेऊ शकतो. आणि म्हणून माझी विनंती आहे, इथं आमदारगण सुद्धा बसलेत, तुम्ही आवाज उठवा, तुम्ही आवाज उठवा. हा रायगड किल्ला महाराष्ट्र शासनाकडे द्या. ओ किती अडचणी, महिन्यातले 5 दिवस मला इथं काढावं लागतात. मी काम संवर्धन जतन करायचं काय फाईल घेऊन पळायचं ते दिल्लीला, काय फाईल घेऊन पळायचं मुंबईच्या ब्युरोक्रेसीमध्ये, ब्युरोक्रॅटच्या इथं. आणि म्हणून परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि 6 जून 2024 ला वर्षपूर्तीसाठी सगळ्यांनी परत एकदा आपण जमूया. बोला एकदा, शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राजे. यानंतर मी विनंती करतो समितीचे कार्याध्यक्ष हेमंत साळोखे यांना की आपण आभार मानायचे आहेत.